नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। लहान मुलांना नेहमीच वेगवेगळे पदार्थ चाखायला, अगदी खमंग चटपटीत काहीतरी खायला आवडतं। तर आज आपण अशीच एक अगदी खमंग चटपटीत आणि त्याहीपेक्षा जास्त पौष्टिक अशी एक रेसिपी पाहणार आहोत, जी की मुलांना तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्येही देऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। यासोबतच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी 1 वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा भिजवून साधारण 3 तास भिजवून त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। आता मी पॅन गरम करून त्याच्यावरती एक छोटासा डोसा तयार करून घेते या पिठाचा। मुलांना जर कुरकुरीत आवडत असेल तर हा डोसा थोडासा पातळ बनवा, म्हणजे तो छान कुरकुरीत कडक होईल। आणि जर मऊ खायला आवडत असेल तर थोडासा जाड बनवा। आता हा मी दोन्ही बाजूनी थोडासा शेकून घेते आणि त्याच्यावरती मी थोडीशी मिरपूड आणि टोमॅटो सॉस घालते। हा टोमॅटो सॉस मी घरीच बनवलेला आहे, म्हणजे फक्त टोमॅटो उकडून घेऊन मिक्सरला बारीक केले आणि त्यानंतर तो थोडंसं मीठ आणि साखर घालून, थोडीशी लसूण घालून, मिरपूड घालून शिजवून घेतलं। अशा प्रकारे हा टोमॅटो सॉस तयार करून ठेवला होता। त्यानंतर मी याच्यावरती कांदा, टोमॅटो, कोबी, ढोबळी मिरची, अशा काही गाजर, अशा काही भाज्या घालून घेते। तुमच्या आवडीनुसार तुम्ही यातील भाज्याही बदलू शकता। याची चव खूप छान लागते, त्यामुळे आतील भाज्या मुलं शक्यतो बघत नाहीत। जे मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात त्या मुलांसाठी ही खूप चांगली रेसिपी आहे। अशा भाज्या घालण्याच्या ऐवजी तुम्ही बियाही उकडून याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे वाटाणा, पावटा किंवा शेंगदाणे असेही पदार्थ व्यवस्थित भाजून उकडून तुम्ही याच्यामध्ये घालून मुलांना देऊ शकता। आता त्यानंतर मी याच्यामध्ये भरपूर सारे चीज घातलेलं आहे आणि याची गुंडाळी करून आपण साधारण 5 मिनिट दोन्ही बाजूंनी शेकून घेऊया। ह्या रेसिपीमधून मुलांच्या पोटात भरपूर साऱ्या भाज्या जातात। शिवाय भगर, साबुदाणा हे देखील पौष्टिक पदार्थ आहेत, तेही मुलांच्या खाण्यामध्ये जातात। भरपूर सारं चीज याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मुलांना हा पदार्थ नक्की आवडेल आणि मुलं हा पोटभरीने खातील। याच्यामध्ये भरपूर साऱ्या फायबरयुक्त भाज्या जातात, त्यामुळे मुलांना याचा खूप फायदा आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही यातील भाज्या बदलू शकता, किंवा जर थोडंसं तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट भुरभुरणेही मुलांना देऊ शकता। चवीला अगदी उत्तम आहे। याच्यासोबत काही सर्व नाही केलं तरी असंही मुलं हे उचलून रोल खूप छान खातात, पोट भरून खातात। त्यामुळे असा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही लहान मुलांसाठी किंवा घरातील इतर व्यक्तींसाठी नक्की ट्राय करा आणि कसा झाला होता तेही आम्हाला सांगा। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की बाळाची हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी खेळ, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या पौष्टिक रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा। थँक्यू।